नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा? बरेच राहा. देवाचो आशीर्वाद असोच तुमच्या पाठीशी कायम रावंदे. तर मंडळी, गेल्या व्हिडिओत आदर्श आणि आरवी या छोट्या मुलांनी 3 मजेदार प्रश्न विचारलेले आणि त्यांच्यानी सांगलेल्यांनी की या 3 प्रश्नांची उत्तरा तुमका जुनी जाणती माणसात देऊ शकतात. आणि जर तुम्ही AI टेक्नॉलॉजीक जर हे प्रश्न विचारलाय तर त्या AI टेक्नॉलॉजीची दाचखिळीत बसता की नाही ती बघा. आणि मंडळी, काय आश्चर्य हो, अनेक लोकांनी ह्या 3 प्रश्नांची उत्तरा ChatGPT, जेमिनी आणि एलेक्सा विचारून बघितल्यानी, पण एकाय प्रश्नाचं नीट उत्तर ह्या AI टेक्नॉलॉजीक देऊ येला नाही. हो, प्रश्नच ऐकान त्यांका डरडरान घाम सुटलो. पण कोकणचो श्वास असणाऱ्या मालवणी माणसांनी या प्रश्नांची उत्तरा अगदी बरोबर दिल्यानी. मित्रांनो, जग कितीही बदलला, AI कितीही पुढे गेला, तरी अनुभव, संस्कार आणि मातीतून मिळालेला शहाणपण कधीच जुना होत नाही. ह्याच ह्याच्यातून सिद्ध झाला. मित्रांनो, खूप जणांनी आपापली उत्तरा दिल्यानी, पण योग्य उत्तर नेमक्या कोणाचा होता? चला आता भेटाया बरोबर उत्तरं देणाऱ्या आपल्या मित्रांका. पण त्याच्या आधी ज्यांची उत्तरं चुकली किंवा ज्यांका उत्तरं येऊ नाही त्यांच्यानी अजिबात निराश होऊ नकात. कारण तुमच्यासाठी, म्हणजे ज्यांनी ज्यांनी आमचं चॅनल सबस्क्राईब केलो त्या सगळ्या सबस्क्रायबरांच्या सुखासाठी, त्या सगळ्या सबस्क्रायबरांच्या उत्तम आरोग्यासाठी ह्या पोरग्यांनी आपल्या देवाकडे गाराणा घातल्याने. मित्रांनो, गाराणे यूट्यूबवर खूप मिळते, तुम्ही खूप ऐकला आशात सुद्धा, पण असा गाराणा तुम्ही कधीच ऐकाक नसताला. कारण यूट्यूबच्या इतिहासात सबस्क्रायबरांच्या सुखासाठी आदर्श आणि आरवीनच पहिल्यांदा गाराणा घातला. तुमका खोटा वाटता काय? मग डिस्क्रिप्शनमध्ये गाराण्याची लिंक दिलेली असा, बघा तो एकदा गाराण्याचो व्हिडिओ. मग तुमका समजात ह्या लहान पोरग्यांनी आपल्या सबस्क्रायबराच्या सुखासाठी देवाकडे काय काय मागला. आणि मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरला असात तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, आता आदर्श आणि आरवीकडूनच माहिती करून घेऊया की त्यांका कोणी कोणी आणि कसली कसली उत्तरा दिली. नमस्कार मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा मी आणि माझी छोटी बहीण आरवी तुमचा मनापासून आभार मानतो. कारण मागचे व्हिडिओ तुम्ही खूप प्रतिसाद दिलाय, तुम्ही आमचे व्हिडिओ कमेंट केलाय, व्हिडिओ लाईक केलाय, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलाय. आमका खूप खूप आनंद झालो आणि या आनंदाचं कारण फक्त आणि फक्त तुम्हीच असं आहे. हल्ली जग AI टेक्नॉलॉजीसाठी टाळ्या वाजवता, पण आता मालवणी माणसासाठी टाळ्या वाजवूया. कारण त्यांनी दाखवून दिल्यानी हुशारी अजूनही आपल्या मातीत उगवता. मित्रांनो, कोकणात जन्म घेतलो ना की हुशारी फुकटच मिळता. तर मित्रांनो, आता बघूया मागच्या व्हिडिओत विचारलेले 3 प्रश्न आणि त्यांची उत्तरा. आणि या 3 प्रश्नांची पहिली उत्तरा देणारो मालवणी माणूस. पहिला प्रश्न, ही गुंफा कोण खातात? ही कुमियाची कुंफळा ढोरं आवडीन खातात, म्हणजे बैल, गाय, रेडे हे आवडीन खातात. दुसरा प्रश्न, ह्या कुमियाच्या झाडाच्या खोडापासून कोणती पारंपरिक वस्तू बनवली जाता? कुमियाच्या खोडापासून नांगर किंवा पेटणा बनवतात. ह्या बघा पेटणा, एका चोपणं सुद्धा म्हणतात. कधी कधी क्रिकेट खेळताना आम्ही एका बॅट म्हणून सुद्धा वापरतो. तिसरा प्रश्न, या कुमियाच्या झाडावरून एक मालवणी वकबजर कोणतो? कुमियासारखं वाढलो पण किसपाटाची अक्कल नाही. मित्रांनो, अनेकांनी माहितीपूर्ण अशी बरोबर उत्तरा आमका कमेंट करून दिल्यानी, त्याच्यामुळे आमका प्रोत्साहन मिळालाच, पण त्याचबरोबर आमचा उत्साह वाढवण्यासाठी काही विनोदी कमेंटसुद्धा आमका मिळाले. मंडळी, सगळ्यांचीच कमेंट वाचून दाखवणं आमका शक्य नाही, त्याबद्दल माफ करा हा. पण यातील सुधाकर देसाई यांची कमेंट तुमका वाचून दाखवतोय.
आमका खूपच भारी वाटला. पोरं एकदम हुशार. इतके सुंदर मालवणी बोलल्याबद्दल तुमचे दोघांचेही मनापासून आभार. तुम्ही एक सगळ्यांपर्यंत पोचवल्यात. त्याच्या लाकडाचे, सालीचे, कुंफळांचे उपयोग सांगल्यात. अशी आणखी बरीच झाडं असत, त्यांकाय सगळ्यांपर्यंत पोचया. हे ग्रान झाडांची ओळख सेरीत जातली. देव बरे करो. ही कमेंट वाचून आमका खूपच आनंद झालो. पण त्याचबरोबर आमच्या आनंदाचा अजून एक कारण असा म्हणजे आमच्या व्हिडिओमुळे अनेक आमका आपल्या गावातील जुने क्षण आठवले. तसंच एका सबस्क्रायबरने कुंफळांचा लोणचं करतात काय असं विचारलं. पण खरं सांगू, अजून तरी कुंफळांचा कोणी लोणचं केलेलं आमच्या बघण्यात नाही आणि ऐकण्यातही नाही. चला तर मंडळी, आता बघूया या प्रश्नांची सगळ्यात पहिल्यांदा बरोबर उत्तरं दिली त्या सबस्क्रायबरांचं नाव असा यशवंत आईर साहेब. आईर काका, तिन्ही प्रश्नांची उत्तरे एकदम बिनचूक देऊन तुम्ही मालवणी माणसाची चाणक्य बुद्धी सगळ्यांका दाखवून दिलात. तुमच्यासारखे हुशार, जबाबी हे जाणत्या माणसांमुळे आमच्या कोकणचा अभिमान कायम असा. थँक्यू आईर काका. मित्रांनो, तुम्ही मालवणी आशात किंवा मालवणी भाषेवर मनापासून प्रेम करीत असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मालवणी भाषा, आपली संस्कृती आणि आपली ओळख जगभर पोचवण्यासाठी तुमचं एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप मोलाचं असा. चला तर मग, देव बरा करो. चला तर मित्रांनो, बाय बाय. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे हॅपी विथ आदेश आणि आरवी.